नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेट सोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे 30 सप्टेंबर 2023 रोजी MPSC आयोगाचं आलेलं जे प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजच्या प्रसिद्धीपत्रकाचा विषय आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 संयुक्त पेपर क्रमांक 1 च्या उपस्थितीबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. तर विषय आहे महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 संयुक्त पेपर 1 चे आयोजन दिनांक 1 ऑक्टोबर 2023 रोजी राज्यातील नवी मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर जिल्हा केंद्रावर करण्यात आले आहे. पॉईंट नंबर 2, परीक्षेच्या दिवशी काही जिल्हा केंद्रावर मुसळधार पावसाची वाहतूक व्यवस्था विस्कळीत पावसामुळे वाहतूक व्यवस्था विस्कळीत होण्याची शक्यता आहे. तसेच नवी मुंबई जिल्हा केंद्राशी संबंधित रेल्वे मार्गावर विशेषतः हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक असणार आहे. यास्तव पाऊस, वाहतूक व्यवस्थावर रेल्वे मार्गावरील ब्लॉकची यांची स्थिती विचारात घेऊन उमेदवारांनी उपकेंद्रावर वेळेवर उपस्थित राहण्याचे नियोजन करायचे आहे. उमेदवाराच्या उपकेंद्रावरील उपस्थितीकरता विहित केलेल्या वेळेनंतर उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीत परीक्षेकरिता प्रवेश दिला जाणार नाही. तसेच विहित वेळेनंतर प्रवेश देण्याकरता उपकेंद्रावरील कर्मचाऱ्यांशी हुज्जत घालणाऱ्या किंवा कोणत्याही पद्धतीने दबाव आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या उमेदवारावर आयोगाच्या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचनांमधील संबंधित सूचनांनुसार कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकारचं हे इन्फॉर्मेशन आणि इन्स्ट्रक्शन नोटीस म्हणजे प्रस्ताव आलेला आहे MPSC आयोगाकडून. अशा प्रकारचं हे प्रसिद्धीपत्रक 30 सप्टेंबर 2023 रोजी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. म्हणजे ज्यांचा महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 मधला पेपर क्रमांक 1 आहे, जो 1 ऑक्टोबर 2023 रोजी होणार आहे. तो पेपर आहे. तर परीक्षा केंद्र जे आहे तर नवी मुंबई, पुणे, नाशिक, अमरावती, नागपूर या केंद्रावर ज्यांचे पेपर आहेत तर त्यांच्यासाठी हे इन्स्ट्रक्शन आहेत की परीक्षा कालावधीमध्ये तुम्हाला परीक्षेच्या दिवशी वेळेत हजर राहायचे. काही कारणास्तव पावसामुळं, वाहतुकीमुळं किंवा कुठल्याही वेगळ्या कारणामुळे तुम्हाला परीक्षा केंद्रावर जाण्यास वेळ लागला तर तुम्हाला परीक्षा केंद्रावर प्रवेश दिला जाणार नाही. याच्या संदर्भातलं सिंपल प्रसिद्धीपत्रक MPSC आयोगाकडून आलेला आहे. याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची. ज्यांचा हा पेपर आहे त्यांच्यासाठी हा इन्स्ट्रक्शन व्हिडिओ होता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करावा. अशाच प्रकारचे अपडेटेड माहितीचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. म्हणजे जर त्यांचा पेपर असेल तर त्यांना हे सर्व इन्स्ट्रक्शन माहिती होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. थँक्स फॉर द वॉचिंग.